नमस्कार. पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या सर्वांचं निकिता रंगोली आर्ट या आपल्या अतिशय छोट्याशा आणि सुंदर अशा रांगोळ्यांच्या यूट्यूब चॅनलवर. आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये नेहमीप्रमाणेच आज देखील तुमच्यासोबत 3 अतिशय सुंदर, सोप्या आणि पटकन होणाऱ्या बॉर्डर रांगोळ्यांचा व्हिडिओ शेअर करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये 3 बॉर्डर रांगोळ्या काढून दाखवणार आहे. तिघी रांगोळ्या काढायला अतिशय सोप्या आहे. विशेष म्हणजे दिसायला खूप आकर्षक आहे आणि ब्लॅक काळ्या रंगाच्या बॅकग्राऊंडवर तर त्या खूप छान आणि खूप उठून दिसत होत्या. आजच्या तिघी बॉर्डर रांगोळ्या ह्या आपण दररोजसाठी दारात, तुळशीसमोर, उंबरठ्यात, अंगणात, देवघरात कुठेही काढू शकतो अशा आहेत. काढायला खूप सोप्या आहेत, खूप पटकन होणाऱ्या आहेत. जास्त मेहनतीची पण गरज नाही. आणि जे नवीन शिकाऊ असतील किंवा पहिल्यांदा रांगोळी काढणार असतील, जे रांगोळी काढताना शिकत असतील तेही काढू शकतील. इतक्या सहज, सोप्या आणि पटकन काढू शकणार अशाच आहेत. काही मिनिटातच आजच्या तिघी बॉर्डर रांगोळ्या आहेत. तिघी रांगोळ्या खूप सोप्या आहेत, खूप साजेशी आहेत, दिसायला खूप सुंदर आहेत, अट्रॅक्टिव्ह आहेत. तुम्ही तुमच्या रंगांच्या चॉईसनुसार काढू शकतात. अशाच नवनवीन आणि सुंदर अशा रांगोळ्यांसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आजच्या तिघी रांगोळ्यांच्या बॉर्डर ज्या आहेत त्या नक्कीच ट्राय करा. खूप सोप्या आहेत, नक्कीच जमतील. धन्यवाद. थँक्यू.